लहानपणी आपण शिट्टी वाजवलीच असेल मस्ती करत करत, पण एका गावात आज ही शिट्टी वाजली तर लोक घराबाहेर येत नाहीत। रात्रीच्या वेळी कोणीच बाहेर भटकत नाही, कारण त्या गावात आजही शिट्टी वाजते। चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या शिट्टी मागचं रहस्य। कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक गाव आरवली। लहान असताना बालपण तिथेच गेले। ते कोकण किनारपट्टीवर जायचे। सगळीकडे नारळाची झाडे आणि तो निसर्गरम्य परिसर खूप छान वाटायचे। असेच एके दिवशी आजोबा आणि त्यांचे मित्र सदा काका रात्री फिरायला गेले असता सदा त्यांना म्हणाला, आता इथून पुढे जाणे आपल्यासाठी योग्य नाही, आपण मागे जायला हवं। का मागे जायचं, भीता का काय आपण, आजोबा म्हणाले। आजोबा ढीठ निडर होते। सदा काका म्हणाले, तसे नाही, पण आपण रात्रीच्या वेळी बाहेर पडलोय आणि रात्री तर वाईट शक्ती वगैरे वावरत असतात, वेशीच्या बाहेर आपण जायला नको। सदा काका मागे जायला निघाले। थोडे मागे गेल्यानंतर त्यांना लक्षात आले की आपल्याला चकवा लागलाय।